नमस्कार, आज आपण 30 छातीच्या मापाचं बोटनेक टू पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. मुंड्यांच्या आकाराकडे पण लक्ष द्या. बऱ्याच त्यांचं काय होतं, बोटनेक ब्लाऊज शिवता येतो त्यांना, पण मुंड्याचा प्रॉपर आकार घेतला जात नाही. तर आपण ह्या ब्लाऊजला आज फुगा वाहीचं पण कटिंग कसं बनवायचं हे बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपण हे 30 छातीच्या मापाचं पॅटर्न बनवणार आहोत. हा मी घडीचा पेपर घेतलेला आहे, याच्यात मागचा भाग पुढचा भाग आपल्याला सोबत काढायचा आहे. सुरुवातीला इकडनं मी 1.5 इंच अंतर आधी सोडून देते आणि मग सगळं पॅटर्न टाकणार आहे. कोणत्याही छातीचं मापाचं जेव्हा तुम्हाला पॅटर्न बनवायचं असतं, ते हे सुरुवातीला अंतर सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न टाकायचं. आणि खालच्या बाजूला हे 1 इंच अंतर आपण सोडणार आहोत. छातीच्या आकारानुसार हे खालचं अंतर आपल्याला सोडायचं असतं. कप साईज जर जास्त असेल तर हे खालचं अंतर जास्त सोडायचं. इकडचं मात्र हे 1.5 इंच सोडायचं आहे. हे अंतर सोडून दिले मग आपण त्यानंतर ब्लाऊजची उंची टाकणार. ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच. 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14.5 इंच. हे इथे मार्किंग केलं, या ठिकाणी हे आखून घेतलं. आता हे बोटनेक आहे त्यामुळे सगळी मापं टाकताना आपण बोटनेकच्या आठनुसार टाकणार आहोत. 30 छातीचा आहे त्यामुळे आपण शोल्डर 5.5 इंचाचं घेणार आहोत. जर तुमचा बांधा रुंद असेल तर 6 इंचाचं शोल्डर घेतलं तरी देखील चालेल. मुंडापुरीचं अंतर टाकलं 5.5 इंच, जेवढं शोल्डर तेवढाच आपल्याला इथे मुंडा घ्यायचा आहे. हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. मग त्यानंतर आपल्याला इथे छातीच्या घडीचं माप टाकायचं. आता 30 छातीच्या मापाचं आहे त्यामुळे छातीचा चौथा भाग येणार आहे 7.5 इंच आणि त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन आपण ऍड केलं. हे अंतरपट्टीने जोडून घ्यायचं, म्हणजे हे अंतर पूर्ण झालेलं आहे 9.5 इंच. खाली पण हे अंतर सरळ जोडून घ्यायचं. कमर घेराचं अंतर आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचं नाहीये. मग त्यानंतर आपण मुंड्यांचा आकार देणार आहोत. आता मुंड्यांचा आकार देताना मागच्या मुंड्याचा आकार 1 इंचावर देणार. मग हा पॉइंट मॅच करत आपला हात इथे आला, मग बाहेरून आपला हात पूर्ण इकडे द्यायचा आहे. तुम्ही अशाच पद्धतीने मुंड्याचा आकार द्या. जर मुंडाखुलीच्या रेषेला कुठेही तुमचा हात टच झाला तर तुमचा ब्लाऊज मागच्या गळ्याच्या ठिकाणी खेचल्यासारखा होईल. तो खेचल्यासारखा होऊ नये याकरता मागच्या मुंड्याचा आकार अशा पद्धतीने द्या. आणि पुढच्या मुंड्यासाठी इकडे 1/2 इंचावर मार्किंग केला, इकडे 1 इंचावर. आणि हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत. आणि मध्यापासून 1/2 इंच आतमध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार. त्यानंतर आपल्याला इथे गळाखुलीचं अंतर टाकायचं आहे. गळाखुली आहे 3 इंच, गळ्याची उंची आहे 3 इंच. आपल्या आवडीनुसार गळ्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. पुढचा गळा तुम्हाला मोठा पाहिजे तर घेऊ शकता, मागचा तुम्ही छोटा ठेवू शकता. हे गळ्याचा आकार देऊन घेतला पसरट मध्ये इथे. मग त्यानंतर आता खालच्या पॉइंटला आलो. खालच्या पॉइंटला आल्यानंतर ह्या पॉइंट पासून आपल्याला छातीचा 10वा भाग, आता 30 छातीच्या मापाचं पॅटर्न आहे त्यामुळे छातीचा 10वा भाग येणार 3 इंच. आणि ह्या टक्सची उंची आपल्याला घ्यायची आहे 4.5 इंच. ब्लाऊजच्या पूर्ण उंचीवर ह्या टक्सची उंची आपली अवलंबून असते, हे लक्षात ठेवा. आणि छातीच्या कप साईज नुसार हे खालचं साईडचं अंतर अवलंबून असतं. आता कप साईज जर नॉर्मल असेल तर हे अंतर 1 इंच घ्यायचं, आणि कप साईज मीडियम थोडी जास्त असेल तर हे अंतर 1.5 इंच घ्यायचं. दोन्ही बाजूला हे अंतर पट्टीने जोडून घ्यायचं आहे. सेम अशा पद्धतीने पॅटर्न आखा, तुमचं ब्लाऊज कुठेही बिघडणार नाही, छातीमध्ये चपट बसणार नाही. बऱ्याच वेळेस बघा, प्रिन्स कट ब्लाऊज शिवल्यानंतर बसका बसतो, तो बसू नये तर सेम अशाच पद्धतीने तुम्ही कटिंग आखायचं आहे. मग हे जे अंतर आहे हे कोपऱ्यापर्यंत इकडे जोडून घ्यायचं, आणि गळ्यापासून हे तिरकं खालच्या 1 इंचाच्या पॉइंट पर्यंत आपल्याला जोडायचं आहे. आणि हे जे टक्स आहे इकडच्याही बाजूला जोडून घ्यायचं आणि फिटिंगच्या बाजूला जोडायचं. म्हणजे फिटिंग करताना आपल्याला मागचा भाग पुढचा भाग खालीवर होऊ नये, त्याकरता हा टक्स फिटिंग कडे जोडून घ्यायचा. मग मुंड्यातून आपल्याला हा प्रिन्स कटचा गोलाकार द्यायचा. प्रिन्स कटचा गोलाकार देताना छान असा गोल शेप ह्या पॉइंट पर्यंत येऊ द्या, म्हणजे तुमचं हे पॅटर्न तयार होत. आता याचं कटिंग करून दाखवते आणि बाहीचं कटिंग कसं करायचं मग ते समजावून सांगते. नवीन बघणारे असतील त्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसेच माझे ऑनलाईन शिवण क्लास चालू आहे. शिवण क्लास संदर्भात जर तुम्ही कोणी इच्छुक असाल तर स्क्रीनवर माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे. या नंबरवर माझ्याशी संपर्क करून तुम्ही क्लास संदर्भातली सर्व माहिती मिळवू शकता. आता थोड्या वेळाकरता हा पुढचा भाग बाजूला काढून ठेवायचा आहे आपल्याला. आणि मागच्या भागातून हे जे आपण साईडला 1.5 इंच 1 इंच वाढवलेला आहे तो मागच्या भागातून आपण काढून टाकणार आहोत. ते परत मार्किंग करून घ्यायचं 1.5 इंचाचं आणि 1 इंचाचं. हे 1.5 इंचाचं मार्किंग केलं इकडे. हे जे वाढवलेलं अंतर असणार आहे ते फक्त छातीसाठी असतं, त्यामुळे मागच्या भागात आपल्याला याची काही गरज नाही. छातीच्या आकारानुसार हे अंतर पण बदलत असतं, हे लक्षात ठेवा. पॅटर्न बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे, कटिंगची पद्धत सोपी आहे.
शिवताना काय बदल करायचा हे पण सांगते, कपड्यावर कुठे वाढवायचं हे पण लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला शिवण पण सोपं जाईल। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला बारकावे व्यवस्थित समजतात। हे साईडचं 1.5 इंच कट केलं, हा खालचा 1 इंच कट केला। आता आपलं या ठिकाणी मागच्या भागाचं पॅटर्न तयार झालं। जर आपल्याला कॅनव्हसचा गळा बनवायचा आहे तर इथे गळ्याचं कटिंग करायचं नाहीये, आणि जर नसेल बनवायचं तर मग तुम्ही गळ्याचा आकार इथे कापू शकता। आता हे थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूया, पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया। मुंड्याचा आकार कापायला विसरायचं नाहीये, गळ्याचा आकार कापून घेऊया। हे जे तिरकं आपण जोडून घेतलेलं होतं ते पण कापून घ्यायचे। हा टक्स कट करून टाकायचा आहे। हा टक्स आपण जेवढा मोठा कट करतो तेवढा आपला छातीच्या ठिकाणी खोलगट भाग छान तयार होतो, आणि छातीमध्ये प्रिन्सलेट बसका चपटा न बसता गोलाकार छान फुगीर तयार होतो, म्हणजे कप टाकण्याची सुद्धा गरज पडत नाही एवढा सुंदर हा प्रिन्सलेट बसतो। अशा पद्धतीने आपला पॅटर्न तयार होतो। मग हा जो त्रिकोण आहे हा काढून आपल्याला टाकून द्यायचा आहे, म्हणजे जोडताना आपण हे अशा पद्धतीने जोडणार आहोत। मग कपड्यावर वाढवताना इकडची बाजू आणि इकडची बाजू अर्धा अर्धा इंच वाढून घ्यायची, शिवण करताना हे पॉइंट जोडले जाणार। मग हा भाग जेव्हा एकमेकाला जोडला जातो तेव्हा इथे आपला छान खोलगट पफ तयार होतो। हे झालं आपलं पॅटर्न तयार। आता याला फुगा बाहीचं आपण कटिंग बनणार आहोत। 3 इंचाची बाही आहे तर कसं बनवायचं ते दाखवते। आता ह्या ठिकाणी आपण फुगा बाहीचं कटिंग करून घेऊया। बाही लांबी आहे 3 इंच। आता खालची जी धुमडपट्टी आहे ती जर तुम्हाला 1 इंचाची टाकायची असेल तर बाहीची उंची कमी घ्या। शिलाई मार्जिन ऍड करून आपण 3 अधिक 1 इंच ऍड केलं, 4 इंच झाले। या ठिकाणी हे बाहीच्या लांबीचं माप आहे, एवढी आपली बाहीचं कटिंग येणार आहे। मग तुमच्याकडे जेवढा जास्त कपडा आहे, तुम्हाला किती चुन्या घ्यायच्या किती प्लेट्स घ्यायच्या आहे त्यानुसार इकडनं कपडा आधी आपल्याला सोडून द्यायचा आहे। तुमच्याकडे जर कपडा जास्त असेल तर हे अंतर जास्त घ्या। मी इथे 3.5 इंचाचं मार्किंग करून घेतलं, हा इथे छोटा बॉक्स बनवून घेतला। मग ह्या ठिकाणी जी आपली बाहीची उंची आहे ती टाकली, 3 इंचाची बाही आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं, 4 इंच। मग इथे बाही घडीचं माप टाकलं 7.5 इंच, कारण आपलं 30 छातीचं पॅटर्न आहे। हे 7.5 इंचाचं मार्किंग केलं, हा बॉक्स बनवून घेतला। आता हे जे अंतर आपण घेतलेलं आहे बाही घडीचं त्या अंतराचं मध्य करायचं। बॉक्स फार महत्वाचा आहे ह्या बाहीमध्ये, हा जो बॉक्स आपण बनवतो हा फार महत्वाचा आहे। हा 1.5 इंचाचा बॉक्स बनवला, त्याचे समान 3 भाग करून घेतले। आता ज्यावेळेस आपल्याला साधी बाही बनवायची आहे तेव्हा ह्या 3 बॉक्सची गरज पडते। ज्यावेळेस आपल्याला फुगा बाही करायची आहे तेव्हा हे 3 बॉक्स केले नाही तरी चालतात, ह्या अंतराचा मध्य केला तरी देखील चालतो, किंवा तुम्ही इथे कोणतंही माप नाही टाकलं तरी देखील चालतं, म्हणजे कोणत्याही पद्धतीने आपण आकार देऊ शकतो। मग हे जे अंतर आहे ह्या अंतराचा मध्य करायचा, हे ह्या ठिकाणी मार्किंग झालं। मग पफ साठी आपल्याला इथून वरती मार्किंग करायचं आहे। आता तुम्हाला ब्लाऊजला पफ किती उंच हवा आहे त्यानुसार इथे माप टाका। आता मला पफ जास्त उंच हवाय त्यामुळे मी इथे 4 इंचावर मार्किंग केलं, आणि हे आडवं मार्किंग 1.5 इंचाचं केलं, आणि मग हा बाहीचा आकार देऊन घ्यायचा। आता हा पॉइंट मॅच करत आपल्याला बाहीचा गोलाकार करायचा आहे। या पॉइंटला आल्यानंतर आपला हात अशा पद्धतीने वळवायचा। हे झालं आपलं फुगा बाहीचं पॅटर्न रेडी। दंडघेऱ्याचं माप टाकायचं नाहीये खालच्या बाजूला, कारण आपण चुन्या घेणार तर तो कपडा चुन्यांमध्ये वापरला जाईल, त्यामुळे दंडघेऱ्याचं माप आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचं नाही। मग याचं कटिंग करून दाखवते। फुगा बाहीला एकच आकार असतो, दोन्ही आकार टाकण्याची काही गरज नाही। हे झालं आपलं फुगा बाहीचं पॅटर्न तयार। मग ज्यावेळेस आपल्याला प्लेट्स घ्यायच्या असतात त्यावेळेस हे जे आपण एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे ते मार्किंग करून घ्या, ह्या ठिकाणी नॉच देऊन घ्यायचा, म्हणजे ह्या ठिकाणापासून पुढेच आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत हे लक्षात ठेवायचं। मग ज्यावेळेस चुन्या घ्यायच्या त्या कशा घ्यायच्या ते पण दाखवतो। आता ह्या पॉइंट पासून ह्या पॉइंट पर्यंत चुन्या येणार, खालच्या पण बाजूला एवढ्याच भागात चुन्या घ्यायच्या। वरच्या चुन्यांची दिशा जर इकडे केली तर खालच्या चुन्यांची दिशा पण इकडे करा, या खालच्या चुन्यांची दिशा इकडे केली तर याची पण दिशा इकडे करा, म्हणजे तुमच्या फिनिशिंग मध्ये बाही तयार होईल। आणि खालच्या बाजूला धुमडपट्टी तुम्हाला किती लावायची, 1 इंचाची लावायची की 2 इंचाची किंवा ब्रॉड घ्यायची, हे तुमच्या आवडीनुसार आहे। धुमडपट्टी किती लहान मोठी घ्यायची हे तुम्ही ठरवू शकता। तर अशा पद्धतीने तुम्ही हे पॅटर्न बनवा, ब्लाऊज शिवा, आणि तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट मध्ये विचारायला विसरू नका। धन्यवाद।